महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केली जाते। काही ठिकाणी सापांना दूध पाजण्याची प्रथा आहे, मात्र दूध सापांसाठी घातक असते। या पार्श्वभूमीवर कल्याणमधील नूतन विद्या मंदिर शाळेत वॉर फाउंडेशन व शाळा प्रशासनाच्या वतीने सापाबाबत जनजागृती करण्यात आली। यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना नागपंचमी सणाचे महत्त्व सांगण्यात आले, तसेच विद्यार्थ्यांनी नागोबाच्या प्रतिमेचे पूजन केले। भारतात सापांच्या 300 जाती आहेत, त्यांपैकी 4 हे विषारी साप आहेत। आपल्या परिसरात आढळणारे काही साप हे बिनविषारी आहेत, अशी माहिती सर्पमित्रांनी व्हिडिओ आणि फोटोच्या माध्यमातून विविध प्रजातींच्या सापांबद्दल विद्यार्थ्यांना देत त्यांची तोंड ओळख करून दिली। सापापासून माणसाला कसा धोका नाही हे सांगण्यात आले। नागपंचमीच्या दिवशी सापाला दूध देऊ नये। नाग हा सस्तन प्राणी नाही, दूध हे सापांना पचत नाही, ते त्यांच्यासाठी घातक ठरू शकते। त्यामुळे अशा अंधश्रद्धांच्या आहारी जाऊ नका, असे वॉर फाउंडेशनचे प्रेम आहेर यांनी माहिती देत जनजागृती केली। तसेच घरी नागाच्या मातीच्या प्रतिमा आणि फोटो आणून पूजा करावी अशी विनंती देखील त्यांनी नागरिकांना केली आहे। दरम्यान आपल्या परिसरात साप घेऊन गारुडी फिरत असतात, त्यांच्या अवतीभोवती जाऊन सापाला दूध देऊ नये। असे कुठे आढळल्यास वनविभागाच्या 1926 मदत क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन वॉर फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले। सर, पहिले तुमचं नाव सांगा आणि माझं नाव शाळेचं नाव। हां सर, आज आपण काय नागपंचमी दिनानिमित्त आपण काय आज कार्यक्रम सांगायचं? नमस्कार, माझं नाव गणेश कृष्ण सुतार। मी प्राथमिक विद्यामंदिर कर्णिकरोड या शाळेमध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून काम करतो। आज आमच्या शाळेमध्ये नागपंचमी निमित्तानं आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्याध्यापिका सो वेदपाठक मॅडम यांच्या मार्गदर्शनाने आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो। ह्या उपक्रमांमध्येच आज आम्ही नागपंचमी निमित्तानं शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना एक मातीचं सर्व शिक्षकांनी वारूळ तयार केलं आणि या मातीच्या वारुळामध्ये आपण मातीपासून बनवलेले नाग, त्यांची मांडणी, तसेच काही वेगवेगळ्या नागाच्या प्रतिकृती आपण विद्यार्थ्यांना दाखवल्या। मुळात ह्या सर्व निसर्गाशी विद्यार्थ्यांशी नातं जोडलं जावं त्या अनुषंगानं आपल्या शाळेने राबवलेला हा उपक्रम आहे। आम्ही विद्यार्थ्यांना निसर्गाची जवळीक कशी साधता येईल याचा आम्ही जरूर प्रयत्न करत असतो। म्हणूनच आम्ही मागील आठवड्यामध्ये वेगवेगळे जे कीटक आहेत जे पावसाळ्यामध्ये येतात, यात आपण गोगलगाय असेल, खेकडे असतील, मासे असतील, तसेच वेगवेगळे जे काजवे असतील, असे काही कीटक यासुद्धा प्रत्यक्ष आम्ही विद्यार्थ्यांना दाखवले। तसेच आज आमच्या शाळेमध्ये नागपंचमी निमित्तानं नागाच्या विविध प्रतिकृती, तसेच काही वेगवेगळ्या माध्यमातून माहिती विद्यार्थ्यांना जी मिळते ती आम्ही विद्यार्थ्यांना दाखवलेली आहे। सर्व विद्यार्थ्यांनी या असलेल्या उपक्रमाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीतनं निसर्गाशी त्यांचं नातं कसं जुळलं जाईल याचा आम्ही प्रयत्न केला। सर्व विद्यार्थ्यांना या संदर्भातली माहिती दिली। विद्यार्थ्यांनी अत्यंत आनंदानं या सगळ्या असलेल्या उपक्रमामध्ये सहभाग घेतला व त्याची माहिती जाणून घेतली। विविध विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारले आणि त्या विद्यार्थ्यांच्या सर्व प्रश्नांचं निरसन करण्यात आलं। अशा पद्धतीतनं आमच्या शाळेमध्ये हा एक वेगळा उपक्रम राबवून आम्ही विद्यार्थ्यांना निसर्गाशी जोडण्याचा एक छोटासा प्रयत्न केला। आज नागपंचमीच्या निमित्ताने वॉर फाउंडेशन व कल्याण वन विभाग यांनी मिळून नूतन विद्यालय कल्याण वेस्ट येथील शाळेमध्ये जनजागृती शिबिराचा कार्यक्रम नियोजन केलं व व्यवस्थितपणे तो पार पाडला आहे। पोस्टर्स व PPT या दोन्ही माध्यमातून त्यांना सर्व सापांचे फोटो दाखवून त्यांची ओळख कशी करावी व माणसापासून सापाला कसा सापापासून माणसाला कसा धोका नाही आहे हे पटवून दिलं आहे व पूर्णपणे माहिती दिलेली आहे। सर्वांना एवढीच विनंती करेल की नागपंचमीच्या दिवशी जे आपल्या परिसरात काही गारुडी वगैरे फिरतात ते त्यांच्या अभावी जाऊन नागाला दूध वगैरे पाजण्याचा प्रयत्न करू नये। तसं तुम्हाला कुठे आढळल्यास फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या 1926 या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही संपर्क साधा, कारण नाग हा सस्तन प्राणी नाही आहे आणि दूध हे फक्त सस्तन प्राण्यांना डायजेस्ट होतं, तर ते दूध त्याच्यासाठी घातक ठरू शकतं। त्यामुळे अशा अंधश्रद्धांना अभावी जाऊ नये व सर्व जनजागृती व आपण काही फोटोजची पूजा करून नागपंचमी साजरी करावी ही विनंती। किती मुलांना आणि किती सापांची माहिती हवी? आपल्या भारतात 300 जाती आहेत सापाच्या, सर्वांमध्ये फक्त 4 विषारी, तर त्यामुळे प्रमुख बिग 4 नाग, मंदर, फुरसा, गोनस व काही आपल्या इथे आढळणारे बिनविषारी साप यांची माहिती आपण ज्युनियर ते 34 मुलांना दिलेली आहे। कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण। श्री पंचमी।
पंचमुखी हनुमान ज्योतिषालय। हनुमान उपासक पंडित श्री विश्वनाथ भट्ट गुरुजी, साउथ इंडियन फेमस एस्ट्रोलॉजर। बहुत ज्योतिषी के पास जाकर भी आप निराशा है, एक बार भगवान पर विश्वास रखकर मिले, एक मुलाकात आपका तकदीर बदल देगा। आपका हस्तरेखा, जन्म कुंडली, पेस रीडिंग से आपका जीवन का पूरा भविष्य बताते हैं। शिक्षण, नौकरी, कर्ज मुक्ति, राजकारण, शत्रु पीड़ा, सास बहू में त्रास, स्त्री पुरुष प्रेम, प्रेम भंग, पति पत्नी समस्या, कोर्ट कचहरी, धन संपत्ति, विदेश यात्रा, बिजनेस, शारीरिक और मानसिक चिंता, संतान सुख, आपका जीवन का ए टू जेड समस्याओं के लिए तुरंत मार्गदर्शन मिलेगा। गुरुजी के पास विश्वास रखकर आइए, 100% संपूर्ण मार्गदर्शन मिलेगा। आपका हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही अवश्य मिलिए। श्री पंचमुखी हनुमान कृपा से तुरंत निवारण किया जाएगा। पंडित जी हिंदी, मराठी, कन्नड़ से भविष्य बताते हैं। पता: साई पैराडाइज बिल्डिंग, शॉप नंबर 5, रुचिरा ज्वेलर्स के बाजू में, गुप्ते रोड, रेलवे स्टेशन के पास, डोबीवेली वेस्ट, मुंबई। फोन नंबर 9663296566।